व्हिडिओ. नाही पण कसं असतं माहितीये, चपाती ही आपल्या दररोजच्या जीवनामध्ये लागतं. म्हणजे सकाळी टिफिन मध्ये लागतात, मुलांच्या डब्यामध्ये लागतात, नंतर आपणाक लागतं. न्याहारीक लागता. त्याच्यानंतर जो नऊ शिको असतात त्याका पण चपातीचा व्हिडिओ बघूचं लागतं. नाहीतर ज्यांका वर्षानुवर्ष अनुभव असतात ते सुद्धा हे व्हिडिओ बघतले. का की त्यात माहितीये तुमका काहीतरी नवीन. नवीन म्हणजे ह्यांनी काय असं दाखवल्याने त्याची हा. उत्सुकता. मग आपण पण त्याच्यामध्ये काहीतरी बदल करूया किंवा आमका तुम्ही कमेंट करून सांगू शकता की तुमच्याकडे काय बदल असतात? हा. तर ह्याच्यासाठी आजचा यो व्हिडिओ चपातीचा आपला व्हिडिओ. तर चला आपण आता दळण चपातीचा व्हिडिओ दळणापासून. हा. म्हणजे काय म्हणतात, आता गहू खायचे नाही, मग त्याला पौष्टिक करून कसा खायचा, त्यासाठी आजचा व्हिडिओ. तो दळणापासून सुरुवात. दळून तर पीठ आणलेला, आता तुम्ही म्हणशाल आता ही परत गहू दळूक जातली की काय? नाही, तर नाही, ह्या बघा. तुमचं प्रमाण दाखवतो. हा. आपण कोणते गहू वापरतो, त्याच्यामध्ये काय काय घालतो आणि त्याच्यानंतर ते पीठ कसं मळायचं ह्या सुद्धा एक टीप ती पण बघा. आणि त्याच्यानंतर तुम्ही चपात्या गरम गरम कशा स्टोर करून ठेवायच्या ही सुद्धा एक टीप त्याच्यानंतर अजून एक टीप ज्याच्यासाठी तुमका व्हिडिओ बघूचो लागतलो. आणि हा व्हिडिओ त्यांच्यासाठी या ज्यांका चपाती खूप आवडतं. तर चला अशा प्रकारे आपण व्हिडिओ सुरुवात करूया. मी जाते मागे, तुम्ही रवा पुढे. चला. अरे सगळं घेतलं, पीठच घेतलंच नाही. आता चला. दळूचा व्हिडिओ घेऊया. हे बघा, हे मी 5 किलो गहू घेतलंय. भले आपण खैनाही आणलास, डायरेक्ट चक्कीवर द्यायचे नाही, हासडायचे, निवडायचे. भले आताचे गहू चांगले असतात, पण रेशनचं पण मी मिक्स करते. माका देता माझी बाजूवाली, तर मी रेशनचं मिक्स केलंय. आणि हो लोकवान गहू आणि ह्याच्यात रेशनचं पण मिक्स पण गमता काय बघा, सेम दिसतात की नाही. सेम दिसत असतात तर लाईव्ह मध्ये कमेंट करून सांगा. आता 5 किलो गहू यो काय परतीत रवलो नाही, मी डब्यात ठेवलंय. मी परतीत दाखवलंय. त्याका मी हे 1/2 किलो आपले सोयाबीन घालते. लक्षात ठेवा, 5 किलो गहू असतात तर 1/2 किलो तुम्ही सोयाबीन घाला. ते पण निवडून घ्यायचे. जास्त सोयाबीन जास्त सोयाबीन घातलं तर चपाती कडवट लागतात आणि चपाती कडक पण होतात. त्याच्यामुळे तुम्ही 5 किलो गहूचं त्याला 1/2 किलो सोयाबीन वापरा. म्हणजे जेवढे गहू घेणार त्याचं अर्ध. बरोबर नाही. बरोबर ना. 250 ग्रॅम नाही. 5 किलो गव्हाला 1/2 किलो सोयाबीन आणि 1 चमचा, अर्धा चमचा मेथी दाणे. आता मेथी दाणे कशात? सरोज पण म्हणता, वहिनी मेथी दाणे अजून कडू होतली चपाती. तर मेले नाही, जर आपला पीठ खै गेलं, आता बाहेर खाऊक जातो किंवा कोणाचं आमंत्रण लग्नात येतली, पीठ राहला, गावात गेलो पीठ राहला, तर पिठात काय येता, हमखास टोको. मग तो नको पडासाठी पिठात थोडेसे आपण मेथी दाणे घालायचे. तसे आपण आंबोळीत पण घालतो. पडता. तुम्ही 8 दिवसाच्या वर पीठ ठेवा. चाळून वगैरे ठेवलास तर काय नाही, पण त्या जागी नाही ठेवलास तर टोको हमखास पडता. मग मेथी दाणे जरूर वापरा. आता हे मी सगळं ह्याच्यात मिक्स करते आणि नंतर मग त्याच्यात मिक्स करतले. आणि ही मेथी हे बघा, आता आपण दळून द्यायचो. आता पिशवी दाखवा तुमची 5 किलोची, नाही तर म्हणतील नाही, पिशवी मी बाहेर ठेवलंय. आता पिशवी नाही, असा डब्यात पण द्यावा. पण डब्यात दिलास तर तुम्ही त्या झाकण गरमागरम त्या भैयाक पण सांगायचं, चक्कीवाल्याक, की लावू नको, नाही तर पीठ काय होता तरी स्टोर नाही व्हायचा, उभा असता, पाणी सुटता. आता गरमीचा गरम वस्तू झाकण लावला की लगेच पाणी सुटता. म्हणून डब्यात जर पीठ देत असाल तर तुम्ही त्या उघडा ठेवूक सांगा त्याका. आणि उघडा रात्रभर नाही, चक्कीवरनं घेऊन यायचा घरी आणि आपण उघडा ठेवायचा. मसाले पण असेच असतात, दळून आणले ना गरम असतात. आता आपलं दळून आणलेलं पीठ दाखवतो आपण. आता हा डब्बा खोला आणि ते पीठ घ्या, त्याला ओतून या ना. मी ओतून येते. आता मला तुम्हाला दाखवायचं राहिलं, जाऊ दे. आता हे आपण कशाला टोप घेतला आहे तो पण तुम्हाला आता सांगतो. पिशवीचा तोंड झाला लहान. आजची आपली रेसिपी काय आहे माहितीये? चपात्या. घरोघरी चपात्या. मऊ चपात्या राहण्याची स्पेशल रेसिपी आहे. पडले लिहिते तुमची जोडी चांगली आहे, थँक्यू. मानसीने लिहिलं हाय, सविताने लिहिलं हाय, प्रदीप सुतारने पण लिहिलं हाय, श्रीकांत परब 448 ओके चालू आहे लिहिलं. ओके, आम्ही कन्फ्युज झालेलो ना. तोपर्यंत मी पाणी तापत ठेवू. ठेव. परातीत झाला तोंड मोठा आणि पिशवीचा तोंड झाला छोटा. आता आपण तोपर्यंत पाणी तापत ठेवूया. आता पाणी किती तापत ठेवलं तर तुमका आता सांगतो. हे घ्या. आता किती परत तो पीठ आहे ना तो थोडा पसारा करतो.
थांब ते परातीतच ठेवता बाऊल दाखवतो. चाळून घ्यायचा आहे ना. हा, कधी पण पीठ चाळून घ्यायचं. आता तुम्ही म्हणशाल एक बाउल ना, तर एक बाउल मध्ये किती, मी मागचा व्हिडिओ जाऊन बघा. एक मोठी मध्ये मोठी मोठा दाबून नाही, अशी अशी मोठी पोकळ मूठ, त्याच्यात एक चपाती होता आपल्या रोजच्या घरातल्या साईजची टिफिन मधली. ह्यो अंदाज दे दे चाळण वहीचा. अरे हे बघा, आता ह्या पीठ घेऊया चाळून. पाणी बस झालं ना, घालवतो. तापला असताना ना, बस झाला, जास्त गरम नको भाकरी सारख्या, फक्त आपल्या कोमट. आपण किती सांग पीठ चाळलेल्याचे फायदे. आता लोक म्हणतात ह्या सगळा सत्व जाता, पण चाळूचा लागता. हे बघा, ह्या आज चपाती दिला तर चपाती हमखास काय होतली, फाटतली लाटते वेळी. म्हणून पीठ चाळूनच घेवा. जर तुम्ही चाळून ठेवत असाल तर काय हरकत नाही. आणि ह्यो जो कोंडो आहे ना, ह्यो मी परत हासडून वगैरे ठेवून देते आणि मी मेथीच्या लाडूत घालते. ह्यो व्हिडिओ तुमका दाखवलेलो हा. आता हे इथे वापच गरम झाला नाही, ठीक आहे, तेवढंच लागणार. आता आपण इथे कोमट पाणी घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ लागेल ना. हे घ्या, खाली ठेव. अरे हा, थोडस मीठ घालून घेतला. कश्मा प्रभू लिहिते हाय परब सुनानो. हाय, तुम्हाला पण हाय. तुम्हाला सगळ्यांना हाय आणि तुम्हाला सगळ्यांना नमस्कार आणि तुम्हाला सगळ्यांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आज आपण करतोय लाईव्ह मध्ये सगळ्यांची आवडते आणि घरोघरी होणारी, आता घरोघरी मातीच्या चुली तर घरोघरी चपात्या असं मला म्हणावंसं वाटतंय. हा, चपात्या तर असतातच असतात. हो, ती नावं ठेवा किंवा काही करा. आता हे सांगता सांगता मी तुम्हाला सांगते की मी सकाळी उठली की मी नाश्ता काय करत नाही, तर मी काय करते आता तुम्हाला. हा, तर मी सकाळी उठली की चूळ भरायच्या आधी आपलं तांब्याभर पाणी, कोमट पाणी. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून झाली की आवळा सरबत. त्याच्यानंतर अर्ध्या तासाने काहीच खायचं नाही. मग तोपर्यंत अर्ध्या तासात काय, तर आपली चपाती भाजी तयार, मग ती खायची. आणि तेव्हा मी चपाती भाजी खाऊन घेते. मग दुपारच्या जेवणावर मी चपाती भाजी खात नाही. मग तेव्हा आपलं भाताचं, जसे गाववाले करतात, न्याहारी खाल्याली की दुपारचो भात. मी कश्मा नाही तर कश्मा प्रभू. ओके, थोडस नाव कठीण आहे, त्याच्यामध्ये उच्चारायला मला थोडी चुकी झाली. आय एम सॉरी. पण धन्यवाद, तुम्ही बघताय तो व्हिडिओ आणि कुठून कुठून बघताय ते सुद्धा सांगा. आणि तुमचे काय चपाती बद्दल टिप्स आणि असतील लाईव्ह मध्ये सांगा, लाईव्ह मध्येच सांगा, कमेंट करून लाईव्ह मध्येच सांगा. आता आपण मळायला कोमट पाणी घेतलंय. हा, साध्या पाण्यात नाही, कारण आपल्याला हे दिवसभर चपात्या अशाच मऊ ठेवायच्या. त्याच्यासाठी तुम्ही हा प्रयोग नक्की करून बघा. वायच आणि घेते, कारण पीठ थोडा टाईट झाला. तुमका कसा पद्धतीचा पीठ व्हाया, जर ठेवचा असाल तर इतक्या बसा, एवढा कडक, हे बघा एवढा. आणि जर तुमका ठेवचा नसाल, लगेच जर करूचे तर थोडा अजून सैलसर मळा. बघा, थोडं थोडं पाणी घालून मळायचं असतं. हो, पिठात भसकन पाणी वतायचं नाही, नाही तर चपाती मग गाव जेवणासाठी होतले. एकदा पीठ टाका, एकदा पाणी टाका, एकदा पीठ टाका. ताई, तुमचं गाव कोणतं? हर्षला साळुंके विचारते. आमचा गाव श्रावण गाव. मालवणात येता. हो, तसं आम्ही उतारतो कणकवले. तेल लागेल ना. चमचोभर पोह्याचं, चमचोभर तेल. पीठ जेवढं तुम्ही चांगला मळशात ना, तेवढे तुमचे चपाते सॉफ्ट राहतले.
पीठ मळण्यावर पण आहे. आजची आपली रेसिपी आहे चपाती, जी दिवसभर मऊ राहते. हा, त्याचा व्हिडिओ आहे. मी पण मालवणची. ओके. मालवणचं कुठलं गाव तुमचं? जसं आमचं श्रावणगाव, मालवण तालुका. पीठ चांगलं तुम्ही मळाल ना तेवढी चपाती छान राहते आणि छान फुगते सुद्धा. त्याच्यावरच आहे. चपाती जास्त वेळ टिकली पाहिजे. एक एक जण सांगतात काय माहितीये, चपाती फुगली म्हणजे माझा तरी अनुभव आहे, चपाती फुगली की दुसऱ्या दिवशी ती चपाती जर आपण डब्यात फोल्ड करून दिली ना की तिचे 4 तुकडे हमखास होतात आणि तिचे पापुद्रे जे फुगलेले असतात ते सुद्धा वेगळे होतात. म्हणजे ती दुसऱ्या दिवशी खाण्याजोगी चपाती राहत नाही. म्हणून मी काय करते, चपाती फुगली की ती काय करा त्यासाठी बघा मी चपाती फुगल्यावर काय करते. ह्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याच टिप मिळणार आहेत. हो. बघा हातिक आणि परातिक पीठ रवला काय बघा. रवला असाल तर खाली लाईव्ह मध्ये सांगा आणि पीठ छान मळलं असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करून सांगा की छान मळलेला. आता कसा पीठ मळला तर मी मगे दाखवते. आता ह्याच्यात तेल गावलेला तर आपण एका काही गमत नाही बघा. गमता हे बघा. माका तरी नाही गमना. पीठ एकदम सुक्या दिसतात. तेल नाही गमत काय नाही. हे बघा असा खोलून पीठ असा ह्या करायचा. हे बघा. म्हणजे आपल्या जर पिठामध्ये जर घातलेला हा आता काय दिसता काय तेल बिल त्यासाठी यो व्हिडिओ असो की बाबा खोलून दाखवते. म्हणजे काय झालं आपल्या पिठात चांगला मुरला. आम्ही आता घाई गडबडीचे चपाती ते सुद्धा दाखवलं. काही न भरता सुद्धा चपाती फुगतात ता सुद्धा व्हिडिओ दाखवलं. खयचो गहू वापरतो तो सुद्धा आम्ही व्हिडिओ करून दाखवलं. आपण कुठले वापरतो परत सांगा जे नवीन असतील त्यांच्यासाठी. हा मी आता जो वापरलाय तो लोकवान गहू आणि त्याच्यामध्ये राशनचो गहू मी मिक्स केलाय. जर आपलं 5 किलो गहू 3 किलो मी लोकवान गहू वापरले आणि 2 किलो राशनचो असं वापरते मी 5 किलोच्या प्रमाणात. त्याला घातलंय मी पाव किलो सोयाबीन. 5 किलो गहू घेतलास तर पाव किलो सोयाबीन. जास्त घालायचे नाही चपाती कडवट किंवा हे होतात कडक होतात. म्हणून जास्त पण सोयाबीन घालू नये. पण सोयाबीन मध्ये भरपूर प्रोटीन असतं. ते नक्की घाला म्हणजे आपण काय म्हणायचं गव्हा अजून पौष्टिक करायचा. ताई तुमच्या रेसिपी छान असतात आणि तुम्ही सांगता पण छान मालवणी भाषेमध्ये. आता आणखी रेशमाने लिहिलं. हा थँक्यू तुम्हाला आणि धन्यवाद सुद्धा. आणखीन जर पौष्टिक करायच्या असतील तर कधी कधी तुम्ही ह्याच्यामध्ये अगदीच पाहुण्यांना तुम्हाला चपाती त्यांची फरमाईश आहे तर तुम्ही ह्याच्यामध्ये पीठ मळते वेळी वाटीभर पीठ आता जेवढा मी हा बाउल घेतला या पिठामध्ये तुम्ही 2-3 चमचे दूध टाका. तापवलेलं दूध कोमट असं जसं मी आता गरम पाणी वापरलं म्हणजे साधं कोमट एकदम भाकरीला वापरतो तेवढं गरम नाही घ्यायचं. थोडंसं कोमट तसं पीठ मळलंय आणि अगदीच तुम्हाला चांगल्या गोऱ्या पान चपात्या दाखवायच्या आहेत द्यायच्या आहेत पाहुण्यांना तर ह्या वाटीभर पिठासाठी 2 चमचे दूध घाला. तुमची चपाती पांढरी धोप शुभ्र म्हणजे कच्ची नाही शेकलेलीच पण पांढरी दिसणार. आवाज येतोय ना सगळ्यांना? हो आवाज येतोय की नाही ते पण तुम्ही सांगा कारण ह्या वेळेला आम्ही लाईव्ह डायरेक्ट चालू केलेला आवाज वगैरे काही चेक केलेला नाही पण मी फोन मगाशी चालू केला तेव्हा येत होता. तुम्ही पण सांगा लाईव्ह मध्ये बघा इतपत मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता ही जाळी घेतलेली आहे. ही जाळी कशाला ते आता तुम्हाला कळेल. हा तसं तर माहितीच असतं. माहिती असतं कारण जो तो आता त्याच्यावरच कारण डायरेक्ट चपातीच्या डब्यामध्ये चपात्या घालायच्या नाही. एक चपाती वेस्ट जाते खालची. ती का जाते कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. आता बघा आपण काय पीठ ठेवत नाही तसं म्हणतात घाई असेल 5 मिनिटं तरी ठेवावं. लगेच करतात चपात्या. जर तुम्ही अगदीच तुम्हाला चांगल्या चपात्या हव्यात तर नुसतं साधं मळा. आता मी तरी रगडून रगडून मळलं. साधं मळा आणि जोपर्यंत तुम्ही भाजी वगैरे चिरून किंवा फोडणीला घालून घ्या तोपर्यंतच पीठ मी तेच करते. सकाळी उठली की पहिलं पीठ मळून घेते आणि मग भाजी वगैरे चिरून फोडणीला घालते आणि मग चपात्या करते. ती एवढंच मी पीठ ठेवते आणि अगदीच घाई आहे. जी भाजी मला रात्रभर ठेवायची आहे टिफिनमध्ये द्यायची आहे तर पहिली चपात्या करते आणि मग भाजी मग लगेच चपात्या लागते. तर गरमी पण खूप झाली. आता म्हणतात आपल्या रोजच्या हाताखालचं असा तो घ्यावा तसं परब किचन मध्ये असा लाकडाचा पोलपाट पण माझ्या रोजच्या हाताखालचो आणि माझी एवढीच चपाती हे बघा याच्यावर जी रिंग दिसता ना
तेवढीच चपाती. तुमची काय साईज असं सांगा. आता ही फुल चपाती पण येता माका लाटू, पण ती खूप मोठी होता. टिफिन मध्ये रवत नाही. ती रवण्यासाठी आणि ती रवल्याच्या नंतर कशी टिकू कोई ता पण मी व्हिडिओ आजचो हा असा दाखवते. आशाने लिहिलं वाफेने ओली होते चपाती. बरोबर. म्हणून ती चपाती एक खराब होते. पूनमने लिहिलं तुम्ही सख्या जावा जावा आहात का? हो हो होय होय. सख्या. ते बघा तिथे तवा ठेवलाय. तवा नाही माका ह्यो वया पोलपाटाखाली काहीतरी व्हाया नाही तर तो हालत रावतलो आणि वाजत रावतलो आणि तो आमच्या हा, सगळ्यांका आवाज कपडा. येतलो. याला फोल्ड करा. आवाज येतलो. तसं घ्यावाच नाही तर ते हा. पीठ पण पसरतं. मी केलंय या टॉवेलच केलंय. तर असा ठेवतोय आणि पोलपाटावर म्हणजे कसं सरकत नाही आणि पटापट आपल्याला गरगर फिरवता येते चपाती. आता आपल्याला तवा पहिला तापत ठेवायला लागेल. बघा पीठ बघा इतपत. बघा जर तुमचं पीठ परफेक्ट मळलं गेलं ना तर तुमच्या चपात्या खूप छानच होतात. पीठ फक्त पाण्याचा हात लावून मळा आणि नंतर मग तुम्ही जेव्हा चपात्या करायला घ्याल ना तेव्हा परत एकदा त्याला चांगलं रगडून घ्या. ही एक टीप आहे हा. ज्या वेळेला तुम्ही चपात्या करायला घ्याल तेव्हा त्याला चांगलं रगडून घ्या. आता मी जर इथे पीठ नाही ना रगडलं तर जो आपण गोळा करतो ना तो मी पोळपाटावर चांगला जसा आपण हातावर कसा गुलाबजामचा गोळा असा बघा इथे इथे लक्ष द्या. माझा हाताचा चवड्याने मी पीठ कसं मळते येते हे बघा असं खड्डा पडतोय हा बघा असा गोळा करायचा. जास्तीचं वाटलं कारण रोजच्या हाताची सवय असते तेवढाच गोळा येतो. जास्तीचा लगेच निघतो. हे बघा एकदम प्लेन झालेला आहे आणि तेलकट पण नाहीये व्यवस्थित अगदी. आता ह्याच्यात काहीच मी भरत नाहीये की आधी गोळे करून घेऊ सगळे. गोळे करून घ्या. सफेद पीठ नाही घेतलंय ना. तवा पण टाकवा ना. तवा पण टाकलेला. गोळा असा इथे ना तुम्ही पीठ जर कमी मळलं असेल तिथे तर इथे असा रगडून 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 पोळपाटावर मळलात ना तरी आपल्या चपात्या छान होतात. तसंही तिथे करू शकता तुम्ही. बघा जर कोणाला चपातीचा बिझनेस करायचा असेल ना कारण हॉटेलमध्ये चपात्या नरमच लागतात ना. हो. तर तुम्ही ह्या टीप नक्की वापरू शकता. सोयाबीन नका घालू कारण ते बिझनेस साठी तर हे मुलांना पौष्टिक असतं. सोयाबीन मध्ये भरपूर प्रोटीन वगैरे असतात. सोयाबीन खावे. सोयाबीनची भाजी मी कालच केली होती. ह्या सोयाबीनची नाही जे आपले मिळतात ते त्याला काय म्हणतात तर तुम्ही सांगा आता. सोयाबीनात बघा किती झाल्या एक बाउल मध्ये. मला तर 5 दिसत आहेत. हा 6वा गोळा. 6वा गोळा 6.5 गोळे. टिफिन साठी 2-2 चपात्या होतील. एकदम सर दाबून नाही घेतला होता तरी पण 6 चपात्या झाल्या. म्हणजे 4 चपात्या टिफिन मध्ये 2 चपात्या खाऊन जायला. चला आता गॅस पेटवा. गॅस पेटवते आणि पीठ आधी घेते. पीठ हे बघा इथेच ठेवलेलं आहे. कुणाचं तरी काम चालू आहे त्याचा आवाज येतोय मशीनचा. खाया पीठ हे बघा इथेच. जो आता जॉईन झाला त्यांना सांगतो आज आपण चपात्याचा व्हिडिओ करतोय. चपात्या म्हणजे ज्या सगळ्यांनाच आवडतात आणि घरोघरी असतं. गव्हाचं पीठ दररोज लागणाऱ्या टिफिन पासून नाश्त्यापासून. मी लावायचं पीठ सुद्धा चाळून घेते कारण जर त्याच्यात काय आलं तर चपाती आपली काय होते लाटते वेळी फाटू शकते. ते असं कसं तरी वाटतंय डब्याच्या ह्याच्यामध्ये. सुजाताने लिहिलं त्या का म्हणतात शाकाहारी मटण म्हणजे तुम्ही जे सोयाबीन म्हणताय ना त्या बरोबर. आता आपण जाळी आणि लावून तेल बशीत हे बघा इथे त्यात जाता कावेल तो नाही जाऊचो. बशीत घ्या बशीत जाता पाणीला पाण्यावर नुसती नजर. मे महिना गेलो की पाण्याचे पण प्रॉब्लेम होतात की नाही होत. आता मी गोळो बघा होय कायच भरत नाही गोळ्यात. बघा तुमका दाखवते जवळ नेऊन नाही तर तुम्ही म्हणजे परत एकदा त्यांनी फक्त रगडून घेतला. पीठ जेवढं चांगलं तुम्ही मळाल ना त्याच्यावरच सगळं आहे. हे बघा मी अशीच आधी सुकी चपाती लाटून घेते. मला चपात्यांका जास्त पीठ आवडत नाही. त्यांनी आपल्या तव्याची लाईफ पण बरबाद होता. आता कशी ती तुम्ही सांगा.
नाही तर मी सांगतेस तुमका चौथी चपाती लाटते वेळी. अक्षताने दिलं हाय ताई. हाय ताई, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं. आता चपाती असं म्हणतात मध्ये पातळ आणि बाजूला हे नाही, एकसारखी आली पाहिजे. माझी जोपर्यंत फिरते तोपर्यंत मी तिला हात लावत नाही. आता फिरायची थांबली की मी उचलून उचलून तिला लाटून घेते, पण पीठ जास्त लावत नाही. जर पीठ पातळ मळलं गेलं असेल तर पिठाचं प्रमाण जास्त लागतं. तसं काही चपातीवर जगाचा नकाशा आला तरी चालेल. चालेल, त्याला काय नाही, सुरुवातीला होतो. पण आता आपली सवय झालेली आहे, चपाती गोल येते. नाही आली, अगदीच अडचण आहे, तर डायरेक्ट डब्याचं झाकण मारा. नाही म्हणजे ज्याला असं नवीन असाल तर तुम्ही म्हणाल गोलच आली पाहिजे, गोलच आली पाहिजे असं काय नाही. ही बघा आता कितपत पातळ, तर बघा इतकी पातळ चपाती आहे, दाखवते मी. ही बघा सगळ्या बाजूने लाटली, सगळ्या बाजूने पातळ. ही बघा मी पूर्ण बाजू तुम्हाला दाखवते. ही बघा, आणि पूर्ण इथे मध्ये सुद्धा जाण नाहीये. हात फिरून असं बघायचं लाटते वेळी. हात फिरून बघितलं ना की तुम्हाला कळेल. वाटलं बाबा इथे जाड आहे तर मारलं परत लाटणं, हलक्या हाताने, जास्त जोरात मारायचं नाही. तवा तापलेला आहे, मी बारीक केली आहे गॅस. आमची ही साईज आहे चपात्यांची. तुम्ही कितक्या मोठ्या भाजता त्या सांगा, म्हणजे तव्याच्या एवढ्या की माझ्या पोलपाटाच्या बाहेरच्या अंगापर्यंत. गॅस जास्त मोठाही नाही आणि जास्त बारीकही नाही, मीडियम गॅस ठेवायचा. हिचा हा गॅस मोठा आहे म्हणून मी मध्यम ठेवलेला आहे. थोडीशी 3 सेकंदाने चपाती कवळी परतायची कधी पण. झाली 3 सेकंदा सरोज? झाली. इकडे मला 44 वर आला ना, सेकंद कळतं ना मोबाईल मध्ये. आता लिहिलं नमस्कार दोघी ताईंना. नमस्कार. कसा आजचा व्हिडिओ आहे 9 शिखे म्हणाल किंवा कोणासाठी ज्यांना चपाती लवर्स. सविताने लिहिलं माझी हीच साईज असते. हो, बहुतेक जणांची एवढीच असते. ह्याच्यापेक्षा एक छोटी तुम्हाला दाखवतो. ती अशी नंतर अर्धी भाजतात आणि अर्धी ह्याच्यावर टाकतात ना गॅसवरती, जरा फुलके टाईप. ती पण दाखवा. आता मी अशी बोटाने बघताय, ही बघा अशी. आता काय काय जण बिझनेस करतात ना, तशी माझी जाऊ पण करते नाला सोपाऱ्याची, म्हणजे चपात्या देते टिफिनसाठी. तर तिला एका काकीने सांगितलं होतं की मला चपाती फडक्याने शेकून हवी आहे. आता ती कारण काय, फडक्याने शेकून हवी आहे चपाती. फुगते असं म्हणतात. फुगते, पण चपाती अशीच पण फुगते, पण ती फुगली ना की मध्ये काय होते, ती करपली जाते. मग कडेने ती कच्ची राहते. मग कडेने असा फडका दाबत दाबत माझी आई अशी लाटणं फिरवायची. बघा अशी अशी. काय काय कोणाच्या पद्धती असतात, पण असे सगळे टिपके आलेले ना की चपाती सुंदर आपली. जशी दुसरी बाजू झाली तशी आपण तेल लावायचं. तुम्ही वरतीच तेल लावता की खाली काढून तेल लावता ते सांगा, पण माझ्या मते तर तुम्ही वरतीच तेल लावा. खाली काढून तेल लावलं की ते कच्चं जातं आणि आपण वरती जे लावतो ते शेकलं जातं तेल. आता हे बघा, ह्या जाळीवर ठेवण्याचं कारण हेच आहे की ह्यातली जी वाफ असते ना ती निघून जाते आणि चपाती ओली होत नाही. जी ओलसर झाल्यामुळे एक चपाती आपली खराब होते ना. डायरेक्ट डब्यात चपात्या टाकायच्या नाही, त्याला वास पण यायला लागतो बघा संध्याकाळपर्यंत. ओलसर होते आणि मग आंबूस वास असा येतो. आमते ती चपाती. उन्हाळ्यात हा प्रकार होतोच होतो. तो होऊ नये म्हणून एक टीप आहे, त्यासाठी लाईव्ह सोडून जाऊ नका, सगळ्यांना विनंती. मनीषाने लिहिलं फणसाची भाजी दाखवा ना ताई. हो, आपण दाखवूया नक्की एका लाईव्हला, नाहीतर रेसिपीला, व्हिडिओला. तुम्ही बघत राहा, नक्की तुम्हाला परब किचनवर फणसाची भाजी दिसेल. आता माझा स्पीड जास्त आहे, पण आता हा व्हिडिओ दाखवतोय त्यामुळे थोडी अडचण, नाही तर दुसरी शेकून होईपर्यंत माझी इथे खाली लाटून होते. आता ही चपाती बघा जरा मोठीच झाली आहे. हा, मी गोळा काढला नाही त्यातला. आशाने लिहिलं मी तव्यावर चपातीला तेल लावते. हो, तव्यावरच लावायचं असतं, कारण ते तेल शेकलं जातं. पण त्या अशाने काय होतं, तुम्ही पीठ जास्त लावणार. तिसरी चपातीलाच मी टीप देते. 3 सेकंद झाले, चपाती परतली. पीठ जास्त लावणार आणि तेलही वरून लावणार, मग ते तव्याच्या कडेला साचलं जातं. त्यामुळे तवा रोजच्या रोज घासा, ही एक टीप आहे. आणि तुम्ही ते तव्याची लाईट, म्हणजे कणकण काय करतात, तवा नाही खराब झालाय ना, ठेवूया तसाच, पण तो राहतो आणि हवेने त्याच्यावर धूळ बसते, तेलावर डसते, पीठ पण डसतं आणि मग तो तवा कडेने जाड होतो. तुमचा झाला की नाही तसं तुम्ही खाली कमेंट मध्ये सांगा, लाईव्ह चालू असते वेळी.
अजून काही चपातीच्या तुमच्याकडे टिप्स असतील त्या सुद्धा आता तुम्ही सांगू शकता. करता करता आम्ही सुद्धा शिकू आणि सगळ्यांना सांगू पण. मी चपातीच्या एकाच साईडला तेल लावते, कारण जी चपातीची तेलाची बाजू आहे ती वर टाकली की त्या चपातीचं तेल खालच्या बाजूला दुसऱ्या चपातीला लागलं जातं. म्हणजे जसं की आता ही चपाती आहे, वर तेल लावलं, हिला खालच्या बाजूला तेल असेल, याच्या वर टाकलं की लागतं तेल. एका ताईंनी सांगितलं होतं चपातीचा व्हिडिओ दाखवा आणि कशी लाटायची ती. हे बघा, मी एक हात ओपन ठेवते, एक हातात मुठीने हे लाटणं गोल गोल फिरवते, त्याच्याने ती चपाती गोल गोल फिरते. जेव्हा ती थांबते तेव्हा मग मी हातीने उचलते आणि पुन्हा एकदा आपण असा हात फिरून बघायचा, जिथे जाड वाटली तिथेच लाटणं मारायचं. नवीन शिकणाऱ्यांना सांगते, नाहीतर बऱ्याच ताईंकडे माझ्यापेक्षा चांगल्या आणखीन काही टिप्स असतीलच, कोणतरी बिझनेस करणारी पण असते, तुम्ही ते लाईव्ह मध्ये सांगू शकता. मी घडीची चपाती बनवते, वर तूप लावते, ते पण छान आहे घडीची चपाती. आपण एकदा लाईव्हला दाखवूया. पण आज आपण रोजच्या जेवणातल्या चपात्या दाखवल्या, घाई गडबडी. हा, हाय कसो आसात, बरो आसात ना? हो, नम्रताने लिहिलं. आमच्याकडे चपात्या असतात ना, ती क्वांटिटी तुम्ही सांगू नको. आता मी, माझं नवरो आणि माझी 2 मुलं, तर आमच्याकडे चपाते लागतात किती, तर मी एका इरडीकच करून घेते, कारण ते संध्याकाळपर्यंत काय राहतं, नरम राहतं. त्यामुळे मी एका इरडीक सकाळीच करून घेते. म्हणजे माझं चपातीचं टायमिंग पण तुमका सांगते, 8 वाजल्यापासून तो 9:30 पर्यंत माझं चपातीचं टायमिंग आहे. मग ती चपाती माझं रात्री 10 वाजता किंवा 9:30 वाजता टिफिन खाता, तोपर्यंत ती चपाती छान राहतात. आणि तेच चपाती आम्ही 8:30 वाजता घरात खातो, छान राहतात, नरम. आमच्या चांगल्या प्रकारे फुगतात चपात्या, असं राजने लिहिलं. हो हो, फुगलेली चपाती ह्या पण फुगणार, पण मी त्याला फुगू देत नाही. आणि फुगली ना की ती तो प्रकार होतो जो तुम्ही सुरुवातीला लाईव्ह मध्ये सांगितला. नंतर त्याचे तुकडे पडतात आणि जे फुगलेला भाग असतो ते सगळं निघून जातं. म्हणजे ती म्हणतात ना, ते पापुत्रे निघून जातात. आणि मग ती चपाती दुसऱ्या दिवशी म्हणा, काय मी आणली नाही चपाती, नाही तर मी तुम्हाला शिळी चपाती दाखवणार होती. माझी म्हणजे पिठाची. पाशंगीने ते आज काय मेन्यू आहे आपला, आपण आता सध्या तर मेन्यू असा काही नाहीये, चपात्याच बनवतोय. हे बघा, आता याच्यात पीठ भरून दाखवत आहेत. एक अशी चपाती, माझे गाव देवगड, नम्रताने लिहिलं. हो, माझा पण गाव देवगड. गॅस मोटर. आजचा आमचा काय मेन्यू नाहीये, कारण बुर्जीच आहे. गरमीची थोडी मच्छी खाऊ पण कंटाळो येतात. अगोदरच शिजलेली असतात 12 वाजे उन्हात. गॅस थोडीशी बारीक रवली लाटेपर्यंत. मी दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा असं पीठ नाही, मी एकदाच पीठ लावते चपात्यांना. नंतर जास्त पीठ लावलं ना तर होय पूर्ण पिठाचं या. कश्यपने लिहिलं, आज काय स्पेशल आहे? सिंधुदुर्ग जिल्हा देवगड तिकडेच येतो. बरोबर, आंबा खूप प्रसिद्ध आहे, ऐकलाय. बरोबर, हो, देवगड आंब्यासाठी प्रसिद्ध आहे. आता येतील ना आंबे, आले पण असतील वाशीच्या मार्केटमध्ये. इले आले असतील ना? आले. हा, आले. माझे बाबा राहतात ना वाशिक, आणि आमचे चुलत मामा आहेत रावजी वाळके, ते बिझनेस करतात, त्यामुळे वाशिक पहिलं आंबो त्यांचं येता. मे महिना येईल की आंब्याची ओढ लागते. बाकी एरवी कधी आठवण नाही येत, तो वर्षातून एकदाच मिळता ना. तसं आठवण स्टोअर करून खायला मजा नाही, जो ताजो आंबो खाऊची. गॅस फुल करा, नाही तर परत बारीक राहतो. झाडाखाली बसून आंबो खाऊची जी मजा असताना ती वेगळीच. गरमीचो सुकी मच्छी असता. होय, सुकी मच्छी पावसाळ्यापर्यंत. मी परातले काय गोकवळी नाही. बोलता बोलता लक्षात राहत नाही.
हो आता होता ना, सुका जवळा होता, 100 रुपये वाटा मच्छीवालीकडे. आणि म्हटलं गेल्या वर्षीचाच आहे फ्रीज मध्ये, तोच पहिला संपवूया. आजकाल काय माहिती सुकी मच्छी खायची इच्छा नाही होत. जेव्हा मच्छी गावत नाही ना तेव्हा पावसात होतही. कश्यप नेले सिंधुदुर्ग जिल्हा, मालवण किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे. मेन कोकणाची सुरुवात रायगड पासून होते. अगदी बरोबर आहे का ताई, मला सांगा. हो बरोबर बरोबर आहे, तुमचं काही चुकलेलं नाही. बघा चपाती आपली फुगली, पण ती असं काही नाही की फुगलेली चपाती नरम राहता. हो हे असं बघा, काय ही पूर्ण फुगलेली आहे आणि ही इथून बघा खोलली गेली आहे. तिथे प्रेस केली की ती बाजू पण फुगते. आणि ही चपाती फोडूनच ठेवा, म्हणजे तुमच्या तो चपातीचा प्रकार होणार नाही, म्हणजे तुकडे पडणार नाही आणि हा पापुद्रा निघून जाणार नाही, म्हणजे शिळी झाल्यावर. दीप्ती परबने दिलं मोदक लाईव्ह दाखवा. एकदा दाखवलेले आहेत मोदक अंगारिकेला. ते रव्याचे दाखवले. हा मग आता मोदक की तांदळाचे कसले नाही, दाखवले? रव्याचे होते ते. रव्याचे मोदक. एकदा तांदळाचे बघूया. तांदळाचे मोदक ना दाखवूया. मनीषाने दिलं श्री स्वामी समर्थ. आता चपात्या करता करता नुसते 5-6 चपात्या करता करता होय आमचंच मोदक उभं. माझी ह्याच्यापेक्षा पातळ राहते चपाती. मी खूप काटा सुद्धा लाटते ताई. हा काटा पण लाटते मी. बघा ही बघा काटा पण लाटते, पण आपल्याला सवय आहे ना त्यामुळे तो स्पीड मला छोटा करून दाखवता येत नाही. चपाती लाटते वेळी जर इथे फोल्ड झाली ना की तरी पण तुमची चपाती फुगणार नाही. पण जेवढी पातळ लाटेल ना तेवढी ती नंतर कडक होते. थोडीशी तरी जाड हवी असा माझा तरी अनुभव आहे. ही बघा एवढीच पातळ, ही बघा आणखीन किती पातळ असणार आहे. मग ती चपाती तुम्ही बिझनेस करत असाल ना तर तेवढ्या पातळ चपात्या तुम्हाला ठीक आहे. पण काही काही जण सांगतात की बाबा आम्हाला एवढी पातळ चपाती नकोय, कारण ती पण त्यांच्याकडून जर राहून गेली तर ती कडक राहते, कडक होते. आणि चपाती जाड असली ना की ती फुगते पण ती नंतर पण चांबट लागते. चपाती जास्त वेळ चावायला. माझ्या बाबाला माझ्या चपात्या खूप आवडत होत्या. अरे वा, मेन म्हणजे माझ्या बाबाला माझा स्वयंपाक पण खूप आवडायचा ताई. व्हेरी चांगली गोष्ट आहे. व्हेरी गुड. आपल्या घरच्यांना आपण केलेली गोष्ट आवडणे, एक म्हणजे मनापासून जर केलं असेल ना आणि ज्या व्यक्तीसाठी करताय तुम्ही आणि ते मनापासून करताय तो पदार्थ छान होतो आणि तो आवडल्याची जी आपल्याला शाबासकी मिळते त्यामुळे करायचा हुरूप पण आणखीन येतो. आता ह्याचा फुलका बनवा. हा फुलक्या एवढीच झाली आहे ती. अजून टीप राहिलेली आहे. तुम्ही असं म्हणाल चपात्या फुगल्या झाल्या, आता लाईव्ह संपला नाहीये, अजून एक गोष्ट राहिलेली आहे. उन्हाळ्यात चपात्या स्टोर कशा करायच्या? डबो घेतलं तू? हा काय इथेच रिकाम नाही, पण त्याच्यात चपात्या आहेत. त्याला चपातीचा डबा इथे ठेवलेला आहे. चपातीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर स्क्रीनवर नक्की डबल टॅप करा. एका बाउल मध्ये आपल्या किती चपात्या झाल्या सर? 6 चपात्या झाल्या. आणि एक छोटीशी तर फुलका बनवणार आपण. आता हे झालेलं आहे ना. मी रुमाल एक वापरते चपात्या शेकायला आणि मी त्या चपात्या तशा फुगून घेते, त्यामुळे माझ्याही चपात्या सगळ्या फुगतात. न रुमाल आणि न काविलता न लाटणं लावता चपाती फुगत नाही. अशीच जर पीठ वगैरे तेल वगैरे भरून जर केल्या तर त्या चपात्या नक्की फुगतात, जर तुम्ही काहीच नाही लावलं तर त्याला फडका किंवा लाटणं किंवा काविलता. ही चपाती करायची असेल तर तुम्ही पहिल्यांदा करायची, म्हणजे तुमचे गोळे करून झाले आणि एवढा जर गोळा असेल असं सांगतात जुनी माणसं की पहिला खोपला करायचा आणि तो कुठल्या तरी पक्षाला घालायचा, म्हणजे आपल्या घरात जी भरभराटी होते. म्हणजे आपण खायच्या आधी पक्षाला एक घास, हा एक घासाचाच आहे. हे साफ करून घेऊया. गॅस केले ना बंद? होय. हा ते बोलता बोलता कधी कधी राहून जातो. पण चपात्या करते वेळी आपली एक असते बाबा हा लाटताय तर हे गॅस बारीक करूया, ह्या करूया. आता आपल्या अशा चपात्या सगळ्या झालेल्या आहेत. आता ह्याची चपातीला गहू कुठला वापरला तर आपण लोकवन गहू वापरलाय. हे बघा अशी मी आहे ना अशी करते. काय कित्या करतोय?
वाफ जाऊसाठी. ही बघा आपली खालची चपाती अजिबात ओली झालेली नाही. चपात्या अशा सरळ पण ठेवू नये. ह्या पण असे हे म्हणतात, शास्त्रात सांगितलेले आहे सरळ चपात्या ठेवू नये. डब्याची साईज लहान आहे तर सरळ चपात्या ठेवू नये. चपाती अशी फोल्ड करून जी आपण टिफिन मध्ये देतो तशी ठेवावी. तुम्ही कशा पद्धतीने चपात्या ठेवता त्या सांगा. मी अशाच ठेवते फोल्ड करून. पहिली मी पण ठेवत होती, पण जेव्हा मला सांगितलं की चपाती अशी ठेवू नये शास्त्रामध्ये, म्हणजे असं सांगत होती एक शेजारची बाई, तर मी म्हटलं पैसे तर लागत नाही, ऐकायला काय जाते आणि माझा डब्बा पण एवढाच आहे. त्यामुळे त्यात त्या राहत नव्हत्या. मग मी पण अशाच ठेवायला लागली आणि इथे जी कडेला जागा आहे, तिथे आपण ठेवायचा. गरमीमध्ये चपात्यांचा खूपच वास येतो नंतर पाणी सुटलं की. आल्याचा हा तुकडा आहे हा बघा, चांगला तासून घेतलेला आहे सोलून. तो असा ठेवायचा. चपात्यांना काही तुमच्या वास येणार नाही. अशा चपात्याचा डब्बा तुम्ही किती दिवसही ठेवा, म्हणजे 2 दिवस जरी ठेवल्यात आणि चपाती पाण्याळलेली असेल, वाफ आलेली असेल, लिबलिबीत झाली, तरी चपात्यांना तुमच्या आंबलेला वास येणार नाही. ही जाता जाता टिप जर आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा आणि लाईक करा. आता आपल्या चपात्या झालेल्या आहेत. आता ह्या झाल्या ना की पटकन ह्याला हे नाही लावायचं, कावील तो टाकलं. हा, असा अर्ध पोकळ झाकण ठेवायचं. मी कावील तो भुतूर घालते आणि अर्धा पोकळ झाकण ठेवते. असा म्हणजे असेल नसेल ती वाफ पण निघून जाते. आणि जेव्हा खायला जातो तेव्हा अर्धा एक तास झालेला असतो तेव्हा मग मी झाकण लावून ठेवते. आता चपातीचा व्हिडिओ आवडला असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा आणि हा व्हिडिओ सेव्ह होईल. त्यामुळे तुम्ही गव्हापासून आम्ही सुरुवात दाखवली आहे. गहू किती घ्यायचे, कोणते घ्यायचे, त्यासाठी काय मिक्स करायचं, त्यासाठी लाईव्ह तुम्ही परत जाऊन सेव्ह होईल तेव्हा बघू शकता. आवडला व्हिडिओ तर स्क्रीनवर डबल टॅप करा. आणि आपली चपाती किती नरम आहे, किती पांढरी धोप आहे. मी बोलली तुम्ही पांढरी धोप होण्यासाठी दुधाचे 2 चमचे घाला, म्हणजे चपाती पांढरी धोप होते. पण बघा, लवकर लवकर माझी ही पोज आवडली तर स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा. चपाती सुद्धा. हा, चला अशा प्रकारे आता आपला गहू कोणता वापरताय बघा, इथे कमेंट आलेली आहे. गहू आपण सांगितलं लोकवान गहू वापरतो. मी सँडविच करते, कश्यपने लिहिलं, या खायला. नक्की. चपातीला गहू उत्तर दिलं आहे. मामाचा वडापाव खाल्ला का? अजून नाही खाल्ला, बघतो वेळ मिळेल तर. ज्योतीने लिहिलं, ज्योतीच आहे. पीठ पण चांगलं नसेल तर कडक होतात चपात्या. ते पण आहे, गव्हावर पण आहे तुमच्या, की तुमचे गहू तुम्ही कोणते वापरता त्याच्यावर सुद्धा आहे. चला अशा प्रकारे आता आपण हा आपला लाईव्ह एंड करूया. बाकी कोणाला काय कमेंट असतील किंवा काय असतील तर लाईव्ह सेक्शन एंड झाल्यानंतर हा सेव्ह होईल ना, त्याच्यामध्ये तुम्ही खाली कमेंट करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला.